तर मित्रांनो, आजची आपली जी रेसिपी आहे ती आहे फोडशीची लाल तिखट मसाला भाजी। तर तुम्ही विचारत असाल ही फोडशीची भाजी म्हणजे काय? तर ही एक मित्रांनो रानभाजी आहे आणि ही जी भाजी असते ती जंगलामध्ये रानात सापडते। ही जी भाजी आहे ती एक औषधी भाजी आहे मित्रांनो, वर्षातनं फक्त एकदाच येते आणि तीही पावसाळ्याच्या सुरुवातीला। तर आजची आपली ही जी भाजी आहे ती छान हिरवीगार कोवळी अशी भाजी आहे आणि ही जी भाजी आहे तिची जी पानं असतात ती अशा प्रकारे गवतासारखीच दिसतात आणि थोडीशी पातळ असतात। तिची जी मुळं आहेत ती मुळं आपण पाहू शकता ही अशा प्रकारची असतात। रानभाजी असल्यामुळे या भाजीच्या पानांमध्ये मातीचं जे प्रमाण असतं ते खूप असतं, तर ही पानं आपल्याला नंतर स्वच्छ साफ करून घ्यायची आहेत। तर आता हे तुम्ही भाजी पहा, या भाजीमध्ये जी माती दिसते तुम्हाला ती माती आपल्याला नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची असते आणि याची जी पानं आहेत ती पानं आपल्याला प्रत्येक या भाजीचं जे पान आहे ते वेगळं काढून घ्यायचं असतं आणि अशा प्रकारे ही भाजी साफ करून घ्यायची असते। तर मग मित्रांनो, अशा प्रकारे ही सर्व भाजी आम्ही साफ करून घेतो। तर मित्रांनो, आता आपल्याला ही फोडशीची भाजी बनवून घेण्यासाठी इतर जे साहित्य लागतं ते मी सांगतो। ही फोडशीची जुडी आपण अशी थोडीशी मोठी चिरून घेतलेली आहे। मूगडाळ 2 चमचे घ्यायची आहे, ही आम्ही शिजवून घेतलेली मूगडाळ आहे। अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे। 10 लसणाच्या पाकळ्या आपल्याला सोलून घ्यायच्या आहेत। चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट मसाला 1.5 चमचा, अर्धा चमचा हळद। तर आपण 2 पळ्या तेल घेणार आहोत। एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, 2 बटाटे आम्ही साल काढून ते अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेले आहेत। एक मोठा कांदा बारीक त्याची पातळ असं चिरून घ्यायचा आहे तो, आणि अर्ध नारळाचं वळं अशा प्रकारे किसून घ्यायचं आहे। तर मग आता आपण भाजी बनवायला सुरुवात करणार आहोत। तर मित्रांनो, आता आपण हे पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे भाजी बनवण्यासाठी। तर त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात। आणि मित्रांनो, ही रानभाजी असल्यामुळे या भाजीला तेलाचं प्रमाण जास्त लागतं, त्यामुळे आपण थोडंसं जास्तच तेल ओतून घेतलेलं आहे। तर आता आपण या तेलामध्ये जिरं टाकून घेऊयात, लसूण टाकून घेऊयात आणि लसूण छान ब्राउनिश झाली की आपण आता यात कांदा टाकून घेणार आहोत। हा कांदा आपल्याला छानपैकी परतून घ्यायचा आहे। तर आता हा कांदा छानपैकी परतून झालेला आहे, तर यामध्ये आपण जो बटाटा चिरून घेतला होता तो टाकायचा आहे। मित्रांनो, बटाटा जो असतो तो भाजी बनवण्याच्या सुरुवातीलाच टाकून घ्यायचा, जेणेकरून तो चांगला भाजला पण जातो आणि चांगला शिजतो सुद्धा। म्हणजे एकंदरीत तो बटाटा जो आहे तो भाजीच्या शेवटी कच्चा राहत नाही। तर या बटाट्यावरती आपण थोडंसं मीठ टाकून घेऊयात, लाल तिखट मसाला टाकून घेऊयात, हळद टाकून घेऊयात, तर आता हा जो बटाटा आहे तो आपण थोडासा मुरवून घेऊया, आतल्या आत वाफवून घ्यायचा आहे। तर त्यासाठी आपण या पातेल्यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून देऊयात। तर आपण ह्याच्यावरचं झाकण काढून बघितलं आहे मित्रांनो, तर मस्तपैकी हा बटाटा जो आहे तो छानपैकी वाफून निघालेला आहे। तर आता आपण यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात। तर आता आपण या भाजीमध्ये फोडशीची भाजी टाकून घेऊयात आणि ही भाजी थोडी थोडी करून आपण मिक्स करून घ्यायची आहे।
आता ही जी भाजी आहे ती छानपैकी आपल्याला मिक्सअप करून घ्यायची आहे, खालची वरती करून घ्यायची आहे आणि मस्तपैकी आतला जो मसाला आहे तो भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। तर आता आपण ही भाजी शिजवून घेण्यासाठी याच्यावरती झाकण ठेवून देऊयात। तर एक आपण 5 मिनिटासाठी झाकण ठेवतोय बारीक गॅस करून। तर आता आपण या पातेल्यावरचं झाकण काढून घेऊयात आणि भाजी शिजली आहे का ते पाहूयात। तर आपली ही जी भाजी आहे ती मस्तपैकी मसालेदार अशी भाजी दिसायला लागली आहे आणि छान शिजली देखील आहे। तर त्यावरती आपण खोबरं टाकून घेऊयात, जेणेकरून खोबऱ्याची जी चव आहे ती या भाजीला मिळेल आणि भाजी फारच स्वादिष्ट होईल। आणि आता फायनली आपण या भाजीवरती 2 चमचे मूग डाळ टाकून घ्यायची आहे। तर आता मित्रांनो आपली जी भाजी आहे ती तयार झालेली आहे। तिला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि ही डिश सर्व करून घेऊ। तर मित्रांनो अशा प्रकारे आपली ही फोडशीची लाल तिखट मसाल्याची भाजी तयार झालेली आहे। आपण पाहू शकता किती कलरफुल अशी भाजी आहे। त्यामध्ये आपण बटाटे टाकले, टोमॅटो टाकले, त्याच्यामुळे त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते फारच छान दिसतंय। तर अशी ही रानभाजी वर्षातून एकदा येणारी स्वादिष्ट अशी औषधी गुणधर्म असलेली भाजी तुम्ही सुद्धा नक्की बनवा। आणि मित्रांनो वर्षातूनच एकदा येते भाजी, सारखी तर बाजारात आपल्याला भेटत नाही। तर ही भाजी तुम्ही आवर्जून आपल्या घरी बनवा। आणि मित्रांनो ही जी भाजी आहे ती लाल तिखट मसाला घातलेली भाजी आहे आणि याआधी आपण हिरवी मिरची घालून बनवलेली हिरवी भाजी आपण पाहिली आहे। तर त्याची सुद्धा मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच। आणि ही भाजी कशी वाटली तुम्हाला हे सुद्धा मला कमेंट करून तुम्ही आवर्जून सांगा। चला तर मग मित्रांनो तात्पुरती तुमची रजा घेतो। पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन पावसाळी रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये। भरपूर का हेल्दी रहा। धन्यवाद।